हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 18वा मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करतो आहोत. तर प्रथम आपण वर्गाची सुरुवात मंगलाचरणने करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर सर्वात प्रथम इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना आपण साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला भगवद्गीता एवढ्या साध्या सोप्या शब्दामध्ये समजावून सांगितली आणि त्यामुळेच या ग्रंथाचं अध्ययन आपण व्यवस्थितपणे करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता समजावून सांगितली, श्लोकांचा अर्थ शिकवला मला. माझ्या कोहोस्ट मिनल माताजी यांना सादर प्रणाम. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा खूप स्वागत. तर आपण भगवद्गीतेचा अंतिम अध्याय मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करतो आहोत. हा अध्याय जसं मी तुम्हाला सांगितलं की हा सारांश आहे, संक्षिप्त रूपामध्ये परत एकदा कृष्ण सगळी आठवण अर्जुनाला करून देत आहेत. तसंच भगवद्गीतेचा जो निष्कर्ष आहे तो या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. 17व्या अध्यायामध्ये आपण जाणून घेतलं की प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव कसा स्थूल गोष्टींवरती पडतो. तिथे आपण समजून घेतलं होतं श्रद्धेवर कसा पडतो, यज्ञ दान तप याच्यावरती प्रकृतीच्या गुणांचा प्रभाव कसा पडतो. आणि आता या अध्यायामध्ये आपण जाणून घेतोय, आता काही श्लोक आपण आजही शिकणार आहोत त्यातले, की सूक्ष्म गोष्टींवरती कसा पडतो. तर आता मनुष्याचं कर्म कर्त्यावरती, सुखावरती, निर्णयावरती, बुद्धीवरती, त्यागावरती, ह्या सगळ्या गोष्टींवरती या प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव पडतो. तर ते आता आपण समजून घेऊया. आपण जे 18वा श्लोक बघत होतो आणि 18व्या श्लोकाचा संदर्भ आपल्याला समजला पाहिजे. मी जरा श्लोक घेते स्क्रीनवरती. हा श्लोक होता आता हा जो श्लोक आहे ना, ह्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, ज्ञान ज्ञेय ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारण आहेत. आता आपल्याला वाटतं की हे अचानक आता कृष्ण इथे ज्ञान ज्ञेय याबद्दल का बोलत आहेत. तर ह्याचं कारण जे आहे ना, या श्लोकाची लिंक जी आहे ना, ही आधीचे जे 3 श्लोक बोलले गेलेले आहेत 14, 15, 16 आणि 17 याला धरून आहे. तर हे आपल्याला जरा पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे, तेव्हा हा म्हणजे हा श्लोक आपण व्यवस्थितपणे समजू शकतो. आता त्यामुळे मी परत थोडंसं रिवाइज करते हे, मग आपण पुढच्या 19व्या श्लोकाकडे जाऊया. आता इथे काय सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये, 18व्या श्लोकामध्ये, की कार्य करायला 3 प्रेरक असतात. कुठले म्हटले, तिथे उल्लेख केलाय ज्ञान ज्ञेयम. ज्ञेय म्हणजे काय, ज्ञानाने जाणून घेण्याचं ध्येय. ज्ञानाने आपण कुठला विषय जाणतो त्याला ज्ञेय म्हटलं जातं. आणि ज्ञाता, ज्ञाता म्हणजे आपण, कारण किंवा आत्मा म्हणूया, जो हे ज्ञान घेतो. तसेच कार्याचे किंवा कर्माचे 3 घटक म्हटलेत. आता ते कर्म, त्यानंतर करणम म्हणजे ज्याद्वारे कार्य केलं जातं, कर्म केलं जातं म्हणजे आपली इंद्रिय, आणि कर्ता म्हणजे कार्य करणारा. आता कार्याचे प्रेरक आणि कार्याचे घटक हे भौतिक प्रकृतीच्या अधीन आहेत.
आता कृष्ण हे पुढील श्लोकामध्ये आपल्याला प्रकृतीचा 3 गुणांचा प्रभाव कसा पडतो हे समजवणार आहेत. तर त्यासाठी हा श्लोक आलेला आहे. आता आपल्याला असं वाटतं की हे एकदम ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता बद्दल कृष्ण का बोलत आहेत. तर आधी बघा, सात्विक त्यागाबद्दल आपल्याला कृष्णांनी सांगितलं की ते जसे त्याग भिन्न प्रकारचे आहेत, तसेच भिन्न प्रकारचे कर्तेही असतात, भिन्न प्रकारचं ज्ञानही असतं, बुद्धीही भिन्न प्रकारची असते. हे सर्व प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावानुसार होतं. आता हा भेद सांगण्यासाठी हा श्लोक आलेला आहे. 14 ते 17 या श्लोकांमध्ये आपण कर्माच्या सिद्धीची 5 कारणं समजून घेतली होती. मी जरा तो श्लोक घेते आधीचा, म्हणजे आपल्याला ते समजेल. हा, ह्याच्यामध्ये बघा, कर्माचं स्थान, कर्ता. माताजी जरा वाचता का अनुवाद, मिनल माताजी? हो वाचते. हा, 13वा श्लोक 14व्याचा ना? वाचा. 14व्याचा. 14व्या. हरे कृष्ण. आणि तुम्ही छान ते ह्याचं बिल्डिंगचं उदाहरण दिलं होतं, आठवलं? हो हो, त्याने ते आज आता समजेल व्यवस्थित. हा, परवा आता जरा जास्त समजेल. कन्फ्युजन होतं ना, की काय नक्की हरे कसं कृष्ण कोरिलेशन वाचते. काय आहे. अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथक् विधम विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही ती 5 कारणे होत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, या 14 ते 17 या श्लोकांमध्ये कर्माच्या सिद्धीची 5 कारणं आपल्याला सांगितली आहेत. कर्माचं स्थान, अधिष्ठान ज्याला म्हणतो, अधिष्ठान म्हणजे आपलं शरीर. मग कर्ता, कर्ता कोण आहे? जीवात्मा आहे, आपला आत्मा आहे. मग शरीर, विभिन्न इंद्रिय त्या व्यक्तीची, त्या इंद्रियांचे प्रयत्न, आणि शेवटी म्हणजे परमात्मा. आता जो व्यक्ती हे 5 घटक मान्य करतो कार्याचे किंवा कर्माचे, आणि स्वतःलाच एकमेव करता समजत नाही, म्हणजेच जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे, तो आपली सर्व कर्म भगवंतांना समर्पित करतो. कारण कर्मसिद्धीत जाण्याच्या 5 कारणांपैकी जे शेवटचं कारण आहे, दैवमच एव अत्र पंचमम, म्हणजे परमात्मा, त्यांच्यावरच सर्व काही अवलंबून असतं. सर्व कारणांचं कारण भगवंत आहेत. आणि जो कृष्ण भावना भावित आहे, हे तो मान्य करतो. आणि जरी स्थान आहे, कर्ता आहे, इंद्रिय ही आहेत, प्रयत्न आहेत, ही भौतिक कारणं जरी असली तरी अंतिम कारण हे स्वतः भगवान आहेत. आता जो अशा प्रकारे भगवंतांना सर्व कारणम असल्याचं मानतो, तो स्वतःला करता मानत नाही आणि सर्व कर्म कृष्ण भावनेमध्ये राहून करतो, आणि त्यामुळे कर्मबंधनात अडकतही नाही. या उलट मिथ्या अहंकाराने जो स्वतःलाच करता मानतो, तो मात्र कर्मबंधनात अडकतो. आता 3 गोष्टी, म्हणजे कुठलीही कर्म करण्याच्या मागे कर्ता असायला हवं. कर्ता म्हणजे कर्म करणारा, मग ते कर्म हवं, आणि इंद्रिय किंवा करणम ज्याला म्हटलेलं आहे, ज्याद्वारे ते कर्म केलं जाईल, यांना मिळून त्रिविधा कर्मसंग्रह असे शब्द बघा इथे या श्लोकात आलेत बघा. त्रिविधा कर्मसंग्रह. कुठली ही 3 कर्माची संग्रह झाली किंवा घटक झाले, कर्म, इंद्रिय आणि तिसरं म्हणजे कर्ता. आता यांना मिळून त्रिविध कर्मसंग्रह म्हटलंय. हे 3 कर्माचे घटक झाले. आता जसं कर्म करण्यासाठी काहीतरी प्रेरणा असते, तसंच ज्ञान प्राप्त करण्यासाठीही ती असते. ते ज्ञान म्हणजे हे ज्ञान मार्गाचं जे अनुशीलन करतात, त्यामध्ये ते ज्ञान, ज्ञेय म्हणजे ज्ञानाने जाणून घेण्याचा विषय, आणि ज्ञाता म्हणजे जाणणारा असतो. तसंच कर्म मार्गामध्ये कर्ता, कर्म आणि इंद्रिय असतात. आता हे आपण 2ऱ्या आणि 3ऱ्या अध्यायामध्ये समजून घेतलंय, आणि हा 18वा अध्याय परत एकदा सारांश म्हणून कृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहे. तर त्यामुळे ते अशा स्वरूपात कृष्णांनी सांगितलं. म्हणजे ज्यावेळी कोणी निष्काम भावाने कर्म करेल, तेव्हा त्याची चित्तशुद्धी होईल, त्याच्या हृदयामध्ये ज्ञान प्रकाशित होईल. आणि इथे प्रकृतीचे 3 गुण कसे प्रभाव टाकतात हे बघणं महत्वाचं आहे. राजसिक, तामसिक स्वरूपाची कर्म असतील तर हृदयात भगवंतांच्या विषयीचं ज्ञान प्रकाशित होणार नाही, कारण चित्तशुद्धी राजसिक, तामसिक कर्मांनी होणार नाही. निष्काम भावाने कर्म केली असतील तरच हा लाभ मिळेल. आता थोडा क्लिष्ट आहे समजायला श्लोक, पण थोडक्यात काय समजून घेतलं आपण, की जसं ज्ञानयोगामध्ये ज्ञानाच्या द्वारे आपण काहीतरी जाणतो, त्याच प्रकारे कर्म मार्गामध्ये इंद्रिय आणि शरीराच्या द्वारे आपण कर्म करतो. जसं ज्ञानमार्गात ज्ञान प्राप्त होईल, ज्याद्वारे आपण काही जाणू,
तसंच करणम म्हणजे इंद्रिय, ज्याद्वारे कर्म केली जातील इथे कर्म मार्गामध्ये. म्हणजे असं समांतर आपल्याला समजून घ्यायचंय. ज्ञान मार्गात हे असं आहे, तर कर्म मार्गात हे असं आहे. आता आपण इथे जाणूया की आता एखादं मला कर्म करायचंय, तर त्याविषयी मला ज्ञान हवं ना. इथे म्हटलंय ना, ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे 3 गोष्टी आहेत कर्माला प्रेरणा देणाऱ्या. तर आता मला एखादं कर्म करायचंय, तर मला त्याविषयीचं ज्ञान असायला हवं. जसं आता विमानाचं उदाहरण घेऊया. विमान मला चालवायचं असेल, तर विमानाबद्दल मला काही माहिती नाही किंवा त्या चालवण्याच्या विषयी मला काही माहिती नाही, तर मग विमान चालवण्याची प्रेरणा मला कशी मिळेल? म्हणजे कुठलंही कर्म करण्याच्या अगोदर ज्ञान आपल्याला लागतं. म्हणजे आता एखादा क्रिकेटपटू असेल किंवा एखादा नोकरी करणारा मनुष्य असेल. क्रिकेटपटू जो तासनतास सराव करतो खेळाचा, आणि जो नोकरी करणारा मनुष्य असेल, तर तो 8-10 तास नोकरी करतो. तर या दोघांनाही ते केल्याने त्याचा लाभ काय मिळणार आहे याचं ज्ञान आहे. म्हणूनच ते कार्य ते उत्साहाने करत असतात. आता ज्ञाता म्हणजे कर्ता किंवा जाणणारा. ज्ञाता म्हणजे हा कर्ता आता कर्म करणार आहे. आणि कर्म कसं करणार आहे? तर इंद्रियांच्या द्वारे करणार आहे. इंद्रियांचा वापर करून तो कर्म करणार आहे. तर म्हणून इथे काय सांगितलंय की कोणत्याही मनुष्याने केलेल्या कोणत्याही कर्मामध्ये या तिन्ही गोष्टी असतातच. कर्म करण्यापूर्वी काहीतरी प्रेरणा होत असते. कर्म प्रत्यक्ष घडण्यापूर्वी, त्या निर्णयापर्यंत आपण पोचण्यापूर्वी ते कर्म सूक्ष्म रूपाचं असतं. आता त्यानंतर त्या कर्माचं रूपांतर क्रियेमध्ये होतं. म्हणजे मनुष्य प्रथम मनात विचार करतो, इच्छा करतो, विचार करतो, ज्याला प्रेरणा म्हटलेलं आहे. मनात विचार येतात आणि मग इंद्रियांच्या द्वारे कृती केली जाते. आता ज्ञेय म्हणजे उद्देश कर्म करण्यामागचा. आता कोणी म्हणेल एखादं कार्य मी का करतोय, तर मला खूप पैसा हवाय, मला प्रसिद्धी हवी आहे, म्हणून हे मी कार्य करतोय. तर अशा प्रकारे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे कर्म करायला प्रेरणा देतात. आता आपलं कर्म स्थूल शरीर आपलं करत असतं, पण स्थूल शरीर करण्याच्या आधी आपण मनाने म्हणजे सूक्ष्म शरीराने हे कर्म करतो. आता कसं हे आपण जाणून घेऊया. बघा, आता माझ्याकडे कोणी पाहुणे येणार आहेत जेवायला, तर मी काय करेन, सगळ्यात पहिलं बघेन की घरी त्यांना जेवायला म्हणजे तयारी करण्यासाठी माझ्याकडे भाजी किंवा इतर सगळे अन्न पदार्थ आहेत की नाही. तर मला लक्षात येईल की माझ्याकडे भाजी नाहीये तेवढी, तर मग मला जावं लागेल मार्केटमध्ये भाजी आणायला. आता मग मी विचार करते मनाने की किती वाजता मी त्यांना बोलवलंय जेवायला, मग मला किती वाजता जायला पाहिजे, कशी जाईन मी. बसने गेले तर मला अर्धा पाऊण तास तरी लागेल, पण मी जर का रिक्षाने गेले तर माझं 15 मिनिटात काम होईल. मग मी भाजी तर घ्यायचीच आहे, मग त्याच्या बरोबर अजून कुठल्या गोष्टी मला घ्यायच्या आहेत त्याची सगळी मी यादी बनवेन. म्हणजे हे कर्म बघा कसं मी केलं, सूक्ष्म शरीराने, मनाने मी हे कर्म ऑलरेडी केलं आणि मग स्थूल शरीर त्याप्रमाणे कर्म करतं. तर म्हणजे आता एखादा क्रिकेटपटू असेल, आता हा खेळाडू आहे, त्याला ज्ञान आहे की क्रिकेट कसं खेळायचं. म्हणजे तो ज्ञाता आहे, तो स्वतः कर्ता आहे. त्याचं कर्म काय आहे? क्रिकेट खेळणं. आणि त्याची इंद्रिय वापरून तो आता क्रिकेट खेळणार आहे. आणि ज्ञेय किंवा उद्देश काय आहे त्याचं, तर मॅच जिंकण्याच्या इराद्याने, हेतूने तो हे करणार आहे. तर अशा प्रकारे आपण आधी विचार करतो, म्हणजे प्रेरणा मिळते आपल्याला, आणि मग आपण कर्म करतो. म्हणून ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता याला कार्य करण्यासाठीचे प्रेरक असं म्हटलं जातं. तर हे त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीने आपण हे समजून घेतलं. आता आपण 19व्या श्लोकाकडे जाऊया, जिथे आता आपल्याला अजून पुढे प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव कसा विविध गोष्टींवर पडतो हे सांगितलंय. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञानं कर्म च कर्ता च त्रिधैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथावत् शृणुतान्यपि. प्रकृतीच्या 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत, ते आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतात प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव ज्ञान, कर्म आणि कर्ता यावर कसा पडतो हे सांगणार आहेत कृष्ण. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण याबद्दल आपण 14व्या अध्यायामध्ये जाणून घेतलं होतं. आणि हे 3 गुण कसे आहेत? बंधनकारक आहेत. 17व्या अध्यायामध्ये आपण या 3 गुणांचा प्रभाव श्रद्धेवरती कसा पडतो, यज्ञ, दान, तप याच्यावरती कसा पडतो हे समजून घेतलं. आणि आता सूक्ष्म गोष्टींवरती या 3 गुणांचा कसा प्रभाव पडतो हे सांगायला कृष्णांनी सुरुवात केली. आता 20 ते पुढचे श्लोक आता 3 एकत्र आहेत, ते तसेच वाचूया माताजी. 20 ते 22. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वभूतै सर्व
हरे कृष्ण. सर्वभूतेषु येनैकं भावमव्ययमीक्षते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. पृथक्त्वेन तु यज्ञानं नानाभावान् पृथग्विधान् वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसम्. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असे जाण. यत्तु कृष्णवदेकस्मिन् कार्ये सक्तमहैतुकम् अतत्वार्थवदल्पैच तत्तामसमुदाहृतम्. ज्या अत्यल्प आणि तुच्छ ज्ञानामुळे मनुष्य सत्य न जाणता एकाच प्रकारच्या कार्यात सर्वस्व समजून त्यावर आसक्त होतो, ते ज्ञान तमोगुणी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या 3 गुणांचा प्रभाव ज्ञानावर कसा पडतो हे या 3 श्लोकांमध्ये आपण बघून घेऊया. तर या 20व्या श्लोकात कृष्ण सांगतात की जो मनुष्य देवता, पशुपक्षी, वृक्षवेली म्हणजे निसर्ग या सर्वाच्या स्थित आत्मा पाहतो, निसर्गाचे जे जे काही घटक आहेत तर त्या सर्वांच्या ठिकाणी स्थित आत्म्याला पाहतो, त्याचं ज्ञान सात्विक आहे असं समज. आता प्राणांना त्यांच्या कर्मांप्रमाणे देह प्राप्त झालेला असतो, पण तरीही भगवंतांचा अंश असलेला आत्मा त्या प्राण्यांमध्येही असतोच. बाह्य शारीरिक भेद न मानता त्या आत्मतत्वाला, चेतनेला जो पाहू शकतो ना, तर ते हे सात्विक ज्ञान आहे. आपण 5व्या अध्यायातला जो 18वा श्लोक जाणून घेतला होता, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी, तर त्याच्यामध्ये आपण समजलो की जो ज्ञानी असतो तर त्याच्यासाठी हे बाह्य शारीरिक भेद हे निरर्थक असतात. तो सर्वांना समदृष्टीने पाहतो. गाय असेल, कुत्रा असेल, हत्ती असेल, ब्राह्मण असेल किंवा चांडाळ असेल, सर्वांना तो समदृष्टीने पाहतो, कारण त्या सर्वांच्या ठिकाणी स्थित असलेल्या आत्म्याला तो बघतो, परमात्म्यालाही तो बघू शकतो. म्हणजे देह बाह्य जरी नश्वर असला तरी सर्व देहाला चालवणारी जी प्राणशक्ती आहे, जी चेतना आहे, म्हणजेच आत्मा, हा भगवंतांपासून आलेला आहे हे तो जाणतो. मग 21व्या श्लोकामध्ये रजोगुणी ज्ञानाबद्दल सांगितलंय. रजोगुणी व्यक्तीसाठी मी शरीरच आहे असं तो मानतो आणि इतरांकडेही शरीर या दृष्टीनेच बघतो, तर त्यामुळे त्याची बघण्याची भोगवृत्ती असते. शरीरामध्ये स्थित आत्मा आहे, या शरीराचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही हे तो समजू शकत नाही. शरीराचा नाश म्हणजे सर्व काही संपलं हे त्याचं मानणं असतं. विभिन्न शरीरात भिन्न प्रकारचा जीव तो बघतो आणि त्यामुळे हा माझा मित्र, हा माझा शत्रू असा भेद करतो. काही जीवांवर प्रेम करतो, काहींचा द्वेष करतो, कारण सर्वांमध्ये स्थित भगवंतांचा जो अंश आहे आत्मा, त्याला तो समजू शकत नाही. सर्वांमध्ये असलेली जी समानता आहे, भगवंतांचा अंश किंवा आत्मा, याला तो बघू शकत नाही. त्यामुळे भिन्नत्वाकडे, जसं ही स्त्री आहे, हा पुरुष आहे, हा प्राणी आहे, हा पक्षी आहे, असा भेद तो करतो. आणि 22व्या श्लोकामध्ये तमोगुणी ज्ञानाबद्दल सांगितलंय आपल्याला. आता तमोगुण म्हणजे अज्ञानच आहे, त्यामुळे त्याला काहीच ज्ञान नसतं. अज्ञानाचा अंधकारच असं आपण म्हणतो ना, तर पशुतुल्य मर्यादित ज्ञान तेवढं त्याला असतं. त्याच्या शरीराच्या गरजा भागण्यापुरतं, इंद्रिय तृप्ती करण्यापुरतं त्याचं मर्यादित ज्ञान असतं. मला बरं वाटतंय ना, मला समाधान मिळतंय ना, तेवढंच कार्य ते करतात. आहार, निद्रा, भय, मैथून याच्यामध्येच त्यांचं असतो म्हणजे जीवन. शरीर म्हणजे काय, आत्मा काय आहे हे त्यांना जाणण्याबद्दल अजिबात रस नसतो. आता पुढच्या 3 श्लोकांमध्ये आपल्याला 3 प्रकारच्या म्हणजे प्रकृतीचे 3 गुण आपल्याला कर्मांवरती कसा परिणाम टाकतात हे आपल्याला सांगितलंय. तर इथे तमोगुणी म्हणजे आपण जाणून घेऊया की त्याला ज्ञान घेण्याची आवश्यकताच वाटत नाही. पशुवत त्याचा सगळा व्यवहार असतो. आहार, निद्रा, भय, मैथून यामध्येच हा तमोगुणी जगत असतो. त्यामुळे अज्ञानाचा अंधकारच म्हटलेला आहे. आता आपण ज्ञान झाल्यानंतर आता कर्मावरती कसा परिणाम होतोय हे आपण आता पुढच्या 3 श्लोकांमध्ये बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नियतं संगरहितं अरागद्वेषतः कृतं अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकम उच्यते. जे कर्म नेमलेले आहे आणि आसक्ती विना केले जाते
जे रागद्वेष न ठेवता आणि फळप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते त्या कर्माला सात्विक कर्म असे म्हणतात. यत् यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासन तद्राजसमुदाहृतम्. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते आणि जे मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. अनुबंधं क्षयं हिंसाम् अनवेक्ष च पौरुषम मोहादारभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते. जे कर्म मोहाने शास्त्रोक्त आदेशांची अवहेलना करून आणि भावी बंधनांचा विचार न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी व्यक्ती शास्त्राच्या अनुसार कर्म करतो. शास्त्रांच्या विधिविधान जी सांगितलेली आहेत ती तो पाळतो. सकाळी लवकर उठून तो जप करेल, स्नान करेल, सर्व कार्य उत्साहाने करेल, कारण तो शास्त्राच्या सर्व नियमांना पाळत असतो आणि त्यानुसारच तो कार्य करतो. ती कार्य कशी करतो? तो नियमितपणाने करतो, उत्साहाने करतो, सातत्य असतं त्याच्या कार्यामध्ये आणि नियमितपणे केलेली ही कार्य असतात. त्यामुळे त्याच्यामध्ये ती सात्विकता आहे कर्मामध्ये हे समजून येतं. रजोगुणी कसं आहे बघा, आता रजोगुणीच्या कार्यामध्ये अनियमितता असते. स्वतःला शरीरच मानतो, त्यामुळे शरीराच्या संबंधी इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी त्याच्यासाठी महत्वाच्या असतात. आता रजोगुणी व्यक्तीला सकाळी लवकर उठून जप करणं, मंगल आरतीसाठी यायला त्याला सांगितलं तर काही दिवस येईल तो, पण मग सोडून देईल. कारण इंद्रिय तृप्तीची इच्छा ही प्रबळ असते, ती त्याला अधिक आकर्षित करते. मनाला वाटेल तेव्हा आणि पाहिजे तसं हा जो अनियमितता जी आहे ना ती रजोगुणी कार्य आपल्याला सांगतं. हे रजोगुणाचा प्रभाव आहे. आणि तमोगुण म्हणजे अज्ञानाचा प्रभाव, शास्त्रांच्या विरुद्ध कार्य करतो, दुसऱ्याला त्रास होतील अशी कार्य करतो. आता ज्ञानच नाही तर त्यामुळे तो भ्रमित असतो, गोंधळलेला असतो, योग्य अयोग्य त्याला काही समजत नाही. शास्त्रांनी जी कार्य करू नयेत म्हणून सांगितली तीच नेमकी तो करणार, परजीवांना क्लेश इत्यादी देत असतो. आता अशा प्रकारे शरीराहून श्रेष्ठ अशा आत्म्याचं ज्ञान आपल्याला सत्वगुणात आहे हे समजतं. तर्क आहेत, आपल्या मनोकल्पनेनुसार ठरवलेले सिद्धांत, असं ज्ञान जे आहे ना ते रजोगुणामध्ये. आणि केवळ शरीराला सुख कशाने मिळेल हे या विचाराचं ज्ञान तमोगुणात आहे. म्हणजे आहार निद्रा म्हटलं ना, खायचं प्यायचं झोपायचं म्हणजे तमोगुण झाला. यावरून वरती रजोगुण आहे, इंद्रिय तृप्ती करून वेळ मिळाला म्हणजे ऍट माय कन्व्हिनियन्स, मग तर्क मनोकल्पनेप्रमाणे जे असतं ना ज्ञान ते रजोगुणी ज्ञान. आणि सत्वगुणी ज्ञान कसं आहे, शास्त्राला धरून शास्त्राच्या विधिविधानांना धरून केलं असलेलं ज्ञान हे सात्विक ज्ञान आहे. आता 3 प्रकारचे कर्ता कसे असतात हे आता आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये सांगितलंय, ते बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रागी कर्म फल प्रेप्सुर लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वित कर्ता राजस परिकीर्तितः. बरोबर वाचलं ना मी? नाही, सॉरी, मुक्त संग. मी आधीचा नाही वाचला. 24 राहायला मागतील. एकत्र नाही एकत्र आले ना त्यांनी, किंचित गोंधळ. मुक्त संगो न संवादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध सिद्ध्यो निर्विकार कर्ता सात्विक उच्यते. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. रागी कर्म फल प्रेप्सुर लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वित कर्ता राजस परिकीर्तितः. जो कर्ता कर्म आणि कर्मफळांच्या प्रती आसक्त होऊन फळे भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र तथा सुखदुःखांमुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता असे म्हटले आहे. अयुक्त प्राकृत स्तब्ध शठो नैष्कृतिको लसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो,
जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात चतुर असतो आणि जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी करता कसा आहे? मिथ्या अहंकार रहित आहे, दृढ संकल्प ठेवणार आहे, यश असेल अपयश असेल या दोन्हीमध्ये सम राहू शकणार आहे. मिथ्या अहंकार नसल्याने कुठल्या भौतिक लाभाची त्याच्यात इच्छा नाहीये. दृढ संकल्पी आहे म्हणजे काय? मी एवढा रोज जप करेनच, हे त्याचा निश्चयात्मक त्याचं संकल्प आहे. मंगल आरतीसाठी लवकर मी उठेनच, रोज नियमितपणे भगवद्गीता वाचेन, हे सर्व कार्य तो उत्साहाने करत असतो. कार्यात सफलता मिळेल किंवा नाही असा म्हणून तो काळजी करत नाही, कारण त्याची स्वतःची अशी भोगण्याची काही इच्छा नसते. यश मिळालं तर कृष्णांची कृपा, अपयश जरी मिळालं तरी कृष्णांची तशी इच्छा, असा विचार करतो. पण तरीही कार्य पूर्ण होईपर्यंत तो उत्साहाने करत राहतो. ते कार्य करीत असताना येणाऱ्या अडचणींवरती तो मात करतो आणि पूर्ण उत्साहाने कार्य करण्याचा प्रयत्न करतो. कर्मफळाची अपेक्षा न ठेवता तो कार्य पार पाडण्याचा आपला उत्तम प्रयत्न असतो त्याचा. आता सुख दुःख समे कृत्वा लाभ लाभ जया जयो, आपण दुसऱ्या अध्यायातला 38वा श्लोक समजून घेतला होता. तेव्हा कृष्ण अर्जुनाला म्हणाले होते की मान अपमान, सुख दुःख, जय पराजय या सर्व परिस्थितीमध्ये माझं स्मरण करून, म्हणजे मला मनामध्ये ठेवून तू कृष्ण भावना जप. आता याचं उदाहरण म्हणजे बघा, जे थंड प्रदेशामध्ये लंडन इत्यादी शहर आहेत, तिथे आता इस्कॉनचे भक्त असतात. तिथे आता थंडी पडली आहे, बर्फही पडतो, पाऊसही पडत असेल तरी त्यांनी भक्ती सेवा थांबवली असं होत नाही. ते हरिनाम संकीर्तनही करतात, पुस्तक वितरणाचं त्यांना कार्य दिलं असेल तर तेही करतात. म्हणजे योग्य ते गरम कपडे घालतील, रेनकोट घालतील, पण त्यांचा कार्यक्रम, त्यांची सेवा ही सुरूच राहते. बघा, आता इतर कोणी म्हणेल, सामान्य मनुष्य काय ठरवेल की आता बर्फ पडलाय, पाऊसही पडतोय, मी काही कामावर जाणार नाही, किंवा कधी म्हणेल की खूप कडक उन्हाळा आहे, मी जात नाही कामावरती. आता मग असं असेल तर सेवा कशी होणार? ऊन पाऊस थंडी हे ऋतुचक्र तर सुरूच राहणार. त्याने विचलित न होता जो आपलं कार्य सुरू ठेवतो, जी आपली सेवा सुरू ठेवतो, तो सात्विक करता झाला. त्यामुळेच त्याला भक्त म्हटलं गेलंय. अपयश जरी येणार असेल तरी पूर्ण शक्तीने अशी उत्तम प्रकारे तो कार्य करेल. आता जटायूचं उदाहरण घ्या. बघा, त्याने रावणाच्या बरोबर युद्ध करून रावणाला थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. त्याचे म्हणजे त्याचे पंख त्याने वापरले, नख वापरली, चोच वापरली आणि रावणाशी खूप मोठा संघर्ष केला त्याने. पण रावणाने तलवारीने प्रथम त्याचा एक पंख छाटला, पण तरीही त्याने प्रतिहल्ला केला. रावणाने दुसराही पंख जेव्हा छाटला तेव्हा मात्र तो जमिनीवर येऊन पडला. आता भौतिक दृष्ट्या कोणी विचार केला तर म्हणेल, काय गरज होती एवढ्या शक्तिशाली रावणाबरोबर लढायची? एवढे शेवटी पंख पण छाटले गेले आणि प्राण पण गमवावे लागले. म्हणजे भौतिक दृष्ट्या त्याची हार झाली. पण प्रभू रामचंद्र जेव्हा तिथे आले आणि त्यांनी बघितलं की माता सीतेसाठी जटायूने रावणाशी युद्ध केलं, आपल्या पूर्ण क्षमतेने तो रावणाशी लढला आणि त्याने प्राणत्याग केले, तेव्हा त्याच्या या सेवेची नोंद घेऊन त्याला वैकुंठ लोकामध्ये प्रवेश दिला. तर अशा प्रकारे सत्वगुणी करता कर्मफळाची अपेक्षा ठेवत नाही, दृढ संकल्प ठेवून प्राणपणाला लावून आपली सेवा करतो. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये केलेला प्रयत्न हा महत्वाचा असतो. कार्य जरी अपूर्ण राहिलं, यश मिळालं नाही तरी आपला उत्साह, आपला उत्तम प्रयत्न याची नोंद कृष्ण घेतात आणि आपल्या हृदयामध्ये स्थित आहेत ते उपद्रष्टा असंही म्हटलं जातं. आता कल्पना करा, हा जटायू जर का तमोगुणात असता तर त्याने विचार कसा केला असता की माझा आराम, माझी झोप हे सोडून मी रावणाशी युद्ध कशाला करू? त्यापेक्षा मी माझं सांभाळतो, जे काही आहे ते त्यावर रावणाशी लढायला मला काही बरोबर वाटत नाही. कारण तो तमोगुणात आहे, तो जास्त कष्ट वगैरे घेत नाही तमोगुणातला व्यक्ती. रजोगुणात असेल तर तो विचार कसा करेल, मला रावणाशी युद्ध करून काय प्राप्त होईल? मोठं पद प्राप्त होईल का? सर्वत्र माझं नाव होईल का? प्रसिद्धी मिळेल का? मला हे काहीच मिळणार नसेल तर मग मी रावणाशी युद्ध का करू? म्हणजे माझा लाभ हा महत्वाचा असतो रजोगुणी व्यक्तीला. आता जेव्हा तो सत्वगुणामध्ये स्थित आहे तेव्हाच तो विचार करेल की रावणाशी युद्ध करून मला प्रभू रामचंद्रांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली आहे. आता जरी रावण हा बलशाली असला तरी मी माझा उत्तम प्रयत्न करेन, माझ्या पूर्ण शक्तीनिशी लढेन, माता सीतेला वाचवण्याचा प्रयत्न करेन. आता समजून
समजून घ्या, या सर्व विचारांमध्ये कुठेही त्याला स्वतःचा लाभ काय होईल, मला पद मिळेल का, प्रसिद्धी मिळेल का, हा विचार नसून प्रभू रामचंद्रांची सेवा माझ्या हातून घडेल हा विचार आहे. म्हणजे भगवंतांच्या कार्यात, त्यांच्या योजनेत आपल्या सर्व शक्तीनिशी भाग घेणं, निमित्त बनणं कार्यामध्ये, अशा व्यक्तीच भगवंताकडून कृपा प्राप्त करतो. आणि कारण तो भगवंतांना श्रेष्ठ मानतो, त्यांचं कार्य श्रेष्ठ मानतो आणि अशा कार्यात अल्प असा का होईना सहभाग तो घेऊ शकतो, असा तो प्रयत्न करतो. यालाच भक्तीची सुकृती म्हणतात. आणि ही अशा प्रकारे एकत्रित केलेली सुकृतीच आपली कृष्ण भावनेमध्ये प्रगती घडवून आणते. आता 27व्या श्लोकात रजोगुणी कर्त्याबद्दल सांगितलंय. हा कर्ता कसा असतो, त्याला सकाम इच्छा असतात, लालसा असते, ईर्ष्या असते, त्यामुळे अपवित्रता, अशुद्धता असते त्याच्यामध्ये या गुणांमुळे, आणि अपयश यामुळे प्रभावित होणारा असतो. रजोगुणी कर्ता हा कर्मावरती आणि कर्मफळावर अत्यंत आसक्त असतो. मोठं घर पाहिजे, गाडी पाहिजे, भौतिक सुखसोयी पाहिजेत, माझं जीवन अधिकाधिक सुखी कसं होईल याचा विचार रजोगुणी कर्ता करतो. मनासारखं कर्मफळ मिळालं तर सुखी असतो, अपयश आलं तर फार दुःखी असतो. धनसंपत्तीचा खूप लोभ असतो त्याला, आणि हे धन कुठल्या मार्गाने आलंय याला त्याला महत्व नसतं. धन येतंय ना, मग घ्या आणि साठवा असा विचार तो करतो. स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करण्यासाठी चुकीचा मार्गही तो अवलंबू शकतो, पापकर्म देखील तो करू शकतो. म्हणूनच अपवित्र असतो असं म्हटलेलं आहे. इतरांचा उत्कर्ष त्याला सहन होत नाही, त्यांचा द्वेष करतो. तसं स्वतःची धनसंपत्ती ही अविनाशी आहे असं त्याला वाटतं. जसं आता कोणी रजोगुणी कर्त्याकडे मदत मागितली तर तो मदत करेल, पण ती करण्यापूर्वी मी मदत करून मला काही लाभ मिळेल का, म्हणजे माझं नाव होईल का, मला अजून धन प्राप्त होईल का, कुठे प्रसिद्धी मिळेल का, हे समजून घेतो तो पहिल्यांदा आणि मगच काम करतो. काही लाभ नसेल तर ते काम तो सोडून देतो. यश मिळालं कामात तर त्याची सर्वत्र तो चर्चा करतो. अपयश आलं तर खूप निराशही होतो आणि जमेल तर दोष दुसऱ्यांना देऊन मोकळा होतो आणि कार्य करणं सोडून देतो. आता श्रीला प्रभुपादांचं उदाहरण आपण जरा इथे समजून घेऊया. बघा, ते अमेरिकेला जेव्हा गेले होते कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करायला, सुरुवातीला त्यांना वर्षभर काहीही त्यांच्या कार्यात यश मिळालं नाही. ते खूप प्रयत्न करत होते पण तरीही यश मिळत नव्हतं. म्हणून त्यांनी आता ते कार्य सोडून ते भारतात परतले का, तर असं केलं नाही त्यांनी, ते प्रयत्न करत राहिले. 1 वर्षानंतर मग स्वरूप बदललं कार्याचं, काही अनेक लोक जोडली गेली, कृष्ण भावनेचा त्यांनी स्वीकार केला आणि ते भक्त बनले, जप संकीर्तन आदी करू लागले. म्हणजे काही वेळेला कसं थोडं धैर्य ठेवावं लागतं, पटकन यश मिळत नाही. आता धैर्य ठेवणं ही कृष्ण भावनेची विशेषता आहे. कारण कृष्ण कोणावर पटकन कृपा करत नाहीत, थोडी परीक्षा घेतात. कठीण प्रसंगातही हा भक्त माझ्याशी जोडून राहतो का, धैर्य आहे की नाही हे बघतात. कारण कृष्ण भावना किंवा कृष्ण भक्ती, कृष्णांचं प्रेम प्राप्त करणं ही काही अशी हलकी गोष्ट नाही की कोणी दुकानात गेलं आणि आपण जसं विकत आणतो तशी ही गोष्ट नाही, कोणालाही प्राप्त होईल अशी ही गोष्ट नाही. जसं श्रीला प्रभुपाद वर्णन करतात की हिऱ्या समान झळाळी भक्ताला येते, त्यासाठी हे धैर्य ठेवावं लागतं कृष्ण भावना मिळण्यासाठी. आणि जसं हिऱ्याला पैलू पाडतो म्हणतो ना आपण, तेव्हा तो चकाकतो, तसंच भक्ताला कृष्ण शुद्ध बनवतात आणि मग आपल्या जवळ भगवत धामामध्ये घेऊन येतात. तर कोणी अत्यंत कुशल असा जोहरी हिऱ्याला पैलू पाडतो, तसंच भक्ताला शुद्ध करण्याचं कार्य सर्वश्रेष्ठ भगवंत गुरूंच्या माध्यमातून करतात. कारण जी कृष्ण कृपा प्राप्त होणार असते ती अमूल्य अशी असते. जसं सोन्याच्या अंगठीत हिरा शोभून दिसतो, तसंच भक्त शुद्ध होत त्या गुणवत्तेचा होतो, तेव्हा भगवंत त्याला त्यांचं प्रेम, किंवा ज्याला आपण कृष्ण प्रेम म्हणतो, म्हणजे प्रेम भक्ती प्रदान करतात आणि भगवत धामामध्ये घेऊन जातात. तर अशा प्रकारे भगवंतांची कृपा हे अत्यंत विशेष असं भक्ताला मिळालेलं एक अमूल्य अशी ती देणगी असते. आता ज्यांना झाडांबद्दल वगैरे माहितीये त्यांनी ऐकलं असेल की एक विशिष्ट प्रकारची बांबूची जात असते बघा. त्याचं वैशिष्ट्य असं की तो बीज लावल्यानंतर 4-5 वर्ष त्याची काही वाढच होत नाही, पाणी मात्र त्याला देत राहावं लागतं आणि 5 वर्षानंतर एकदम वाढ पकडते. बघता बघता एक 6 महिन्यामध्ये त्या उंची त्या बांबूची 15-20 फूट अशी ती गाठते. म्हणजे सुरुवातीला पाणी जेव्हा दिलं जातं तेव्हा त्याची मुळं वाढत असतात जमिनीवरती, पाया तयार होतो भक्कम, आणि नंतर मग त्याची वरती वाढ होऊ लागते. तसंच आता यश अपयश मध्ये स्थिर राहायला इथे शिकायला पाहिजे, हे आपल्याला सांगितलंय भक्ताने. प्रभू रामचंद्रांना जसं सांगण्यात आलं होतं बघा की दुसऱ्या दिवशी त्यांचा राज्याभिषेक होणार आहे
आणि दुसऱ्या दिवशी काय झालं तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आता राज्याभिषेक नाही, तुम्हाला वनवासात जावं लागणार आहे. पण त्यांना काही फरक पडला का? नाही. वडिलांची जशी इच्छा त्याच्यात त्यांनी सुख मानलं. वडिलांची इच्छा होती म्हणून राजा बनण्यास तयार झाले. आता वनवासामध्येही जायला तशाच प्रकारे त्यांनी तयार झाले. पण रजोगुणी करता हा कसा आहे, सकाम इच्छा ठेवत असतो, त्याचा लाभ लक्षात घेऊन तो कार्य करतो. आई वडिलांना बरं वाटेल म्हणून, भगवंतांना संतुष्टी मिळेल म्हणून तो कार्य करत नाही, तर तो स्वतःच्या लाभासाठी, स्वतःच्या आनंदासाठी कार्य करतो. प्रत्येक कार्यामध्ये माझा लाभ काय आहे हे जाणून घेणं ही रजोगुणी प्रवृत्ती झाली. केवळ स्वतःचा लाभ, आनंद बघायचा म्हणजे रजोगुणी करता. आता तमोगुणी करता कसा आहे, तर तो काय म्हटलेला आहे, हट्टी असतो, वरिष्ठांच्या आदेशाच्या विरुद्ध वागतो, आळशी असतो, उदास राहतो, काम करायला चालढकल करतो, सफलता मिळावी म्हणून तो दुसऱ्याला धोका देतो, अपमानही करतो, असा हा तमोगुणी करता. दुर्योधन बघा, रावण बघा, सर्वांनी कितीही समजावलं तरी त्यांचं कोणाचंही म्हणणं त्यांनी ऐकलं नाही, स्वतःच्या म्हणण्याप्रमाणे वागले. विभीषणाने समजावलं होतं, मंदोदरीने समजावलं होतं, पण रावणाने काही ऐकलं नाही. तर हा तम म्हणजे अज्ञानाचा अंधकार, त्यातच हे जखडलेले असतात आणि कोणी आध्यात्मिक गुरुच त्यांची त्यातून सुटका करू शकतो. दुर्योधनाचंही असंच होतं, सगळ्यांनी समजवलं की कृष्ण पण गेले होते शांती प्रस्ताव घेऊन, पण त्याने काय सांगितलं की सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीन पण मी पांडवांना राज्य करायला देणार नाही. तर हे सर्व रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या प्रभावाने झालेलं आहे. आता पुढचा बघू 29वा आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बुद्धिर्भेदं श्रुतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. हे धनंजय, प्रकृतीच्या 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय यांचे निरनिळ्या प्रकारचे भेद आता मी तुला सविस्तरपणे सांगतो, ते ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 3 प्रकारची बुद्धी किंवा धृती हा शब्द म्हटलेला आहे इथे, तर ती कशी असते हे समजून पुढच्या श्लोकांमध्ये आले. 3 प्रकारचा कर्ता, त्यांची बुद्धी, त्यांचा निश्चय याबद्दल आता या पुढच्या येणाऱ्या श्लोकांमध्ये सांगितलंय. तर आता बघूया आपण बुद्धीबद्दल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रवृत्तींच निवृत्तींच कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भयत्व, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विकी बुद्धी होय. पुढचा, यया धर्मम अधर्मं च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धी सा पार्थ राजसी. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसिक बुद्धी होय. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसा वृता सर्वार्थान् विपरीतांश्च बुद्धी सा पार्थ तामसी. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म तथा अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणी बुद्धी कशी असते, तर जी योग्य अयोग्य याचा विचार करते, कुठली कर्म करावी कुठली टाळावी त्याचा सारासार विचार करणारी बुद्धी म्हणजे सात्विक बुद्धी. सात्विक बुद्धीच्या व्यक्तीने शास्त्राचं ज्ञान घेतलेलं असतं, त्यामुळे त्याला काय करायचं आणि काय करायचं नाही याची स्पष्टता असते त्याच्या ठिकाणी, त्यामुळे अहितकारी कार्य तो करत नाही. आता भगवद्गीतेचा वर्ग असेल आणि त्याच वेळेला त्याला कोणी मित्रमंडळी सिनेमाला बोलवायला आली, तर तो जराही विचलित न होता निग्रहाने सांगतो की मी येऊ शकणार नाही, माझा आता वर्ग आहे भगवद्गीतेचा. म्हणजे योग्य अयोग्याचा भेद त्याच्यामध्ये स्पष्ट असतो, कुठलाही गोंधळ नसतो. शास्त्राच्या आधारावरती तो निर्णय घेतो आणि काय महत्वाचं आहे माझ्यासाठी हे तो जाणतो. जसं आता सात्विक बुद्धी योग्य अयोग्यामध्ये भेद करू शकते, तसा रजोगुणी बुद्धी हा भेद करू शकत नाही. आता जसं विचार करा, कोणी स्थूल व्यक्ती आहे आणि त्याला वजनामुळे खूप त्रास होतोय,
वजन वाढल्यामुळे. तर आता वजन कमी करण्यासाठी तो डॉक्टरांचा सल्ला घ्यावा म्हणून भेटायला जातो. आता डॉक्टर त्याला सल्ला देतात की थोडंसं हलकं भोजन खा तू, फळांचं प्रमाण वाढव, थोडं चालायला लाग, व्यायाम कर थोडा, कधी उपवास कर म्हणजे व्रत वगैरे असतात तसं, आणि थोडं कमी खा म्हणजे आहार कमी घे. आता हा व्यक्ती म्हटलं ना रजोगुणी व्यक्ती आहे, त्यामुळे योग्य अयोग्यचं नेमकी जाण त्याची बुद्धीही जाणू शकत नाही रजोगुणी व्यक्तीची. रजोगुणी त्यामुळे काय करतो, आता एकादशीच्या दिवशी त्याने व्रत करायचं ठरवलं, फळं खाईल पण किती, खूप जास्त प्रमाणात, आणि एवढं की त्याचा पोटच दुखू लागतं. रजोगुणीला उचित प्रमाण किती किंवा अनुचित प्रमाण किती हे कळत नाही, काय हितकारक आहे काय हानिकारक आहे हे समजत नाही. जिभेला स्वाद मिळतोय, भूक पण लागलीये, मग खा पोटभर, असा हा रजोगुणी व्यक्ती. रजोगुणी व्यक्तीमध्ये क्रोध पण अधिक प्रमाणात असतो. आहारामध्ये तो तशाच गोष्टीही खातो, तिखट मसालेदार असा आहार घेतो, त्यामुळे हा क्रोध वाढतो, रजोगुण वाढतो, पण त्यांना सांगितलं तर हे समजू शकत नाही, आणि साधं जेवण खाण्यामध्ये त्यांना रस नसतो. आता 32व्या श्लोकामध्ये तमोगुणी बुद्धीबद्दल सांगितलंय. सात्विक बुद्धीच्या विरुद्ध ती तमोगुणी बुद्धी. आता त्यामुळे अयोग्याला योग्य समजते तमोगुणी बुद्धी. धूम्रपान केल्याने आता दुष्परिणाम होतो हे न मानता, कोणातरी व्यक्तीला सिगरेट ओढताना पाहिलं, त्याच्याकडे बघून ह्याला वाटलं की त्या मनुष्याला खूप सुख प्राप्त होतंय असं समजून, म्हणजे हा मनानेच असं ठरवतो आणि आता स्वतःही सिगरेट ओढू लागतो. आता सिगरेट दारू ही व्यसनं कशी असतात, ते घेतल्यानंतर काही काळ ते बरं वाटेल, सुख वाटेल, पण थोड्याच वेळात ते सगळं म्हणजे संपतं. काही काळाने त्याचा इफेक्ट गेला की मग अजूनच मनुष्य दुःखी होतो. मग परत ते विसरण्यासाठी एक परत सिगरेट परत दारू असं तो घेतो, आणि ते व्यसन आता वाढत जातं. दिवसातून अनेकदा सिगरेट वगैरे असे लोक ओढताना दिसतात, तर असा मूर्खपणा हे करणारे म्हणजे तमोगुणी लोक. तर श्रीला प्रभुपाद इथे म्हणजे आपलं स्वतःचं कुटुंबाचंही नुकसान, आणि जरी झालं तरी त्यांना ते समजत नाही, म्हणजे अशाच प्रकारचं कार्य ते करतात. तर श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये एक उदाहरण देतात की वाळवंटामध्ये उंट असतात बघा. त्या वाळवंटामध्ये इतर झाडं नसतात, पण तिथे एक विशिष्ट प्रकारची झाडं असतात ज्यांना खूप बारीक काटे असतात, ज्याला कॅक्टस म्हणतो आपण. आता हा उंट काय करतो, ते कॅक्टस चावून चावून खातो, तेव्हा ते बारीक काटे त्याच्या हिरड्याला जबड्याला वगैरे लागतात, त्यातून जखम होते आणि त्याच्यातून रक्त येतं. आता हे रक्त त्या घासाबरोबर मिसळलं जातं, पण तरीही तो उंट ते आवडीने खातो, स्वतःचाच रक्त होता तो त्या कॅक्टसच्या बरोबर खातोय आणि त्याचाच त्याला स्वाद येतोय. म्हणजे आता एखादा सिगरेट ओढणारा आपण म्हटलं ना, स्वतःच्या शरीराला त्रास होतोय पण त्याला वाटतंय की ह्याच्यामध्ये किती सुख आहे. तर असे हे तमोगुणी असतात, त्यांना आत्ता बरं वाटतंय ना एवढाच त्यांचा विचार असतो, भविष्यामध्ये काय भयंकर परिणाम होतील याचा ते विचार करत नाही. आत्तापुरतं विचार करणारी बुद्धी ही तमोगुणी आहे. आता बुद्धीबद्दल सांगितल्यानंतर कृष्ण दृढ निश्चयाबद्दल सांगतात पुढच्या श्लोकांमध्ये, ते आपण जाणून घेऊया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. धृत्या यया धारयते मन प्राणेन्द्रिय क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिः सा पार्थ सात्विकी. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे दृढपणे धारण केलेला आहे, आणि अशा रीतीने जो मन प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. यया तु धर्म कामार्थान धृत्या धारयतेर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृतिः सा पार्थ राजसी. परंतु हे अर्जुना, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म अर्थ आणि काम यांच्या फळांवरती आसक्त असतो, निश्चय तो निश्चय राजसिक होय. यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च न विमुञ्चति दुर्मेधा धृतिः सा पार्थ तामसी. हे पार्था, जी धृती स्वप्न भय शोक विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजे तामसी निश्चय होय. हरे हरे कृष्ण. कृष्ण.
आता सात्विक निश्चयामुळे मनुष्य आपल्या मनाला, इंद्रियांना नियंत्रण करू शकतो, संयमित ठेवू शकतो. असा दृढ निश्चय आहे त्याचा की तो कधीही तुटत नाही. दृढ संकल्प म्हणूया की रोज मी आता जप करेनच ठराविक, नियामक तत्व मी पाळेनच, रोज भगवद्गीता वाचेनच, असा अतूट त्याचा हा निश्चय असतो. ज्याची एवढी दृढता असते साधना करण्यामध्ये, तो निश्चितपणे मग क्रमशः प्रगतीही करतो. आता बघा, असा दृढ संकल्प अवघड असतो. काही काळ भक्ती केल्यानंतर काही वेळा मनुष्य परत भौतिकाकडे ओढला जातो. मग तो सोशल मीडिया म्हणा, नातेवाईक, मित्रमंडळी अशा मध्ये ओढला जातो आणि जप करणं, भगवद्गीतेचं वाचन यापासून तो हळूहळू दूर होतो. भौतिकामध्ये पैसे कमवण्यासाठी अत्याधिक प्रयास करू लागतो. पण जो सात्विक दृढ निश्चय आहे ना, जसा श्रीला प्रभुपादांचा आहे, आपण म्हटलं होतं, जेव्हा ते अमेरिकेला बोटीतून गेले तेव्हाही त्यांची तब्येत जात असताना त्या प्रवासामध्ये खराब झाली होती, परंतु त्यांचा निश्चय मात्र दृढ होता. ते डगमगले नाहीत. अमेरिकेला पोचून गुरूंच्या आदेशांचं पालन करीत कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार त्यांनी तिथे केला. म्हणजे त्यांच्या निश्चयाच्या आड काहीही आलं नाही, अगदी त्यांची स्वतःची तब्येत सुद्धा त्यांनी येऊ दिली नाही. असा जो संकल्प आहे ना, हा दृढ संकल्प म्हणजे हा सात्विक संकल्प आहे. सत्वगुणी व्यक्ती लवकर पहाटे उठतो, लवकर उठून स्नान करतो, जप मंगलाती इत्यादी करतो. सत्वगुणी निश्चय ज्याचा आहे, मग त्याचं जरी वय वाढलं तरी तो या सगळ्या गोष्टी पालन करतो. कधी तो म्हणजे टाळत नाही. नित्य नियमाने सातत्य असतं त्याच्यामध्ये, चिकाटी असते. म्हणजे ही साधना तो करतच राहतो, कुठेही त्याच्यामध्ये व्यत्यय येत नाही. आता कालांतराने मग अशा गोष्टी जेव्हा मनुष्य करतो, कालांतराने त्याचा लाभही त्याला प्राप्त होतो. रजोगुणी व्यक्तीच्यासाठी मात्र इंद्रिय तृप्ती सगळ्यात महत्वाची असते. इंद्रिय तृप्ती करायला मिळावी म्हणून तो इतर गोष्टी दूर ढकलू शकतो. इंद्रिय भोगासाठीच धनसंपत्ती कमवतो आणि महत् प्रयासही त्याच्यासाठी करतो. असंख्य इच्छा असतात त्याच्या आणि इच्छांची पूर्तता व्हावी याबद्दल त्याचा निश्चय दृढ असतो. नाम जपाचं महत्व त्याने जाणून जरी घेतलं आणि ठरवलं की आता रोज उद्यापासून मी 1 माळ जप करणारच, पण त्याच वेळी त्याचं मित्र जर का बोलवायला आले कुठे बाहेर जाण्यासाठी, तो जप करणं थांबवून त्यांच्या बरोबर बाहेर जातो. म्हणजे भौतिकाचं त्याचं आकर्षण जास्त असतं. इंद्रिय तृप्तीमध्ये मन इंद्रिय त्याची अधिक आकर्षित असतात आणि ते करण्यासाठी तो जास्त क्रियाशील असतो. तमोगुणी म्हणजे आळस, अत्याधिक निद्रा, तर त्यामुळे मग झोपेमध्ये मोठी मोठी स्वप्न रंगवतो, पण त्याच्यावरती कृती काही करत नाही. जसं म्हणतो ना, ओनली प्लॅन्स नो ऍक्शन. नुसते मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतील, मी मोठा एक दिवस असा येईल की मी मोठा माणूस बनणार आहे, माझी मोठी कंपनी असेल, माझ्याकडे अनेक कामगार काम करत असतील, हे मी बनवेन, तर अशी स्वप्न तो रंगवतो. पण अजून प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे त्याला आता अजून परीक्षा द्यायची आहे. आणि पुस्तकं मात्र ह्याची अजून कपाटातच आहेत. कधी हा वाचणार, कधी परीक्षा देणार, कधी अभ्यास करणार, म्हणजे आता कशाची वाट बघतोय अभ्यास करण्यासाठी हे कळत नाही. तर हे सगळं तमोगुणाचा प्रकार आहे. तशा प्रकारे स्वप्न रंगवणारा जो आहे ना, तो तमोगुणी. कार्यशील मात्र तो अजिबात नसतो. पुढाकार घेत नाही तो कुठलंही कार्य करण्यासाठी, नुसती मनोकल्पना रंगवत असतो, पावलं उचलत नाही त्या दिशेने. तर त्याच्यासाठी आता रजोगुणी व्यक्ती इंद्रिय तृप्तीसाठी संकल्प त्याचा दृढ असतो. तो पूर्ण करण्यासाठी तमोगुणी व्यक्तीपेक्षा रजोगुणी व्यक्ती हा दृढ संकल्पी असतो. मग पैसे कमवण्यासाठी असेल, महत् प्रयास तो मात्र करतो. 14-15 तास काम करेल, धडपड करेल, म्हणजे जे काही कष्ट तो घेईल, घाम गाळेल, पण त्या पूर्ण करेल त्या आपलं काम. असा हा रजोगुणी व्यक्तीचा आहे. कामाने मिळणारा लाभ त्याच्या डोळ्यासमोर असल्यामुळे पूर्ण प्रयत्न तो त्याप्रमाणे करतो. तमोगुणी मात्र काही नाही, नुसताच आळस करतो, स्वप्न मोठी मोठी रंगवतो. आता सुखाचे 3 प्रकार आपल्याला पुढच्या श्लोकांमध्ये सांगितले, ते आपण बघूया. पहिला 36वा जाणू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुखं त्विदानीं त्रिविधं शृणु मे भरतर्षभ. अभ्यासाद् रमते यत्र दुःखान्तै च निगच्छति. हे भरतश्रेष्ठा, बद्ध जीव ज्या 3 प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्याच्या दुःखांचा अंत होतो, ते 3 प्रकारचे सुख आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बद्ध जीव आहे म्हणजे सुख दुःख भोगत आहे.
इंद्रिय तृप्तीमध्ये गुंतलेला आहे आणि पुन्हा पुन्हा तेच भोग करून सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय. आता यातून त्याची सुटका कधी होऊ शकते? जर कोणी शुद्ध भक्ताची त्याची भेट झाली तर, त्यांची कृपा त्याला मिळाली तर तो कृष्ण भावनेमध्ये येतो आणि भौतिक भोग यातून मिळणारं जे क्षणिक सुख आहे याचं स्वरूप समजून आता बाहेर पडतो तिथून आणि कृष्ण भावनेची पुनर्जागृती करतो. तेव्हा मग आनंदाचा शाश्वत स्रोत कृष्ण यांच्याशी तो जोडून घेतो. आता इथे आपल्याला सांगितलंय ना, पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखांपासून तो मुक्त होतो. श्रीला प्रभुपादांनी या श्लोकाचं तात्पर्य छोटंसंच लिहिलंय पण खूप छान लिहिलंय. तर त्याच्यामध्ये ही ओळ आहे, पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या सुखांपासून तो मुक्त होतो जीव, ज्या वेळेला कृष्ण भावनेशी जोडून घेतो. आता ही तथाकथित सुख म्हणजे इंद्रिय तृप्तीला उद्देशून म्हटलेलं आहे. कारण जीव प्रत्येक जन्मामध्ये इंद्रिय तृप्तीच करत आलेला आहे. अनादिकालापासून आपण सर्व केवळ इंद्रिय तृप्ती करत आलेलो आहे आणि ती पूर्ण करण्यासाठीच प्रत्येक पुढचं शरीर आपण धारण केलेलं आहे. जे उपभोगलं तेच परत परत तेच, हेच चक्र सुरू आहे. तर म्हणून इथे प्रल्हाद महाराज ह्याच्यामध्ये म्हणतात, भागवतमचा श्लोक आहे त्याच्यामध्ये शब्द आहेत, पुन्हा पुन्हा चर्वित चर्वणानाम, म्हणजे अनियंत्रित इंद्रिय तृप्ती जणू व्यसनच लावून घेतलेलं आहे भौतिक जीवाने आणि अशा गोष्टी केल्यामुळेच नरकमय परिस्थितीकडे तो अधोगती करतो. जे आधी चरवण केलेलं आहे तेच परत चरवण करायचं, त्यामुळेच ते कृष्णांकडे कधीही वळत नाहीत असे लोक. कोणी त्यांना याबद्दल सांगितलं तरीही ऐकत नाहीत, स्वतःचेही प्रयत्न करत नाहीत. पुन्हा पुन्हा चर्वित चरवणाना म्हणजे तेच इंद्रिय उपभोग आणि तेच तेच परत करतच आपलं जीवन व्यतीत करतात आणि बंधन त्यांचं हे अधिक दृढ होत जातं, एका पाठोपाठ एक शरीर धारण करतात. आता पुढचा बघू आपण, 37, 38 आणि 39 सुख 3 प्रकारचं. हरे कृष्ण. यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमं तत्सुखं सात्विकं प्रोक्तम आत्मबुद्धी प्रसादजम. जे सुख आरंभी विषसमान प्रतीत होत असूनही शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख असे म्हटले जाते. विषयेंद्रिय संयोगात यत्तदग्रे मृतोपमं परिणामे विषमिव तत्सुखम राजसं स्मृतम. इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु शेवटी ते विषाप्रमाणे असते. अशा सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. यदग्रे चानुबंधे च सुखम मोहनम आत्मनः निद्रालस्य प्रमोदोत्थन तत्ताम समुदाहृतम. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस आणि प्रमाद यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी सुख कसं आहे, सुरुवातीला विषासमान पण शेवटी अमृत तुल्य असतं. आता जसं जप करणं आहे, सुरुवातीला एक माळ जप करणं पण कठीण वाटतं, पण करत राहिलं, सराव करत राहिला तर मग भक्त 16 माळांचा जप सहजपणे करू शकतो. म्हणजे जी नियम आपल्याला सांगितले, विधिविधान आहे शास्त्राची, पाळायला कठीण वाटतात, विषासमान कटू वाटतात, पण पालन करू शकला व्यक्ती तर त्याचा लाभ अगणित मिळतो. सत्वगुणी सुख सुरुवातीला खूप कठीण वाटतं, जसं आपण म्हटलं पहाटे उठून स्नान करणं, मंगल आरतीला उपस्थित राहणं, भक्तीची सर्व नियामक तत्व पाळणं, तर या सर्व वाईट सवयी ज्या असतात, अशुद्धता सोडणं, हे मनुष्याला सुरुवातीला अवघड वाटतं, पण कालांतराने समजतं की उगीच एवढ्या या घट्ट मी गोष्टी पकडून ठेवल्या होत्या, त्याच माझ्या दुःखाचं कारण होत्या. आता सोडल्यावरती त्याला सुख प्राप्त होत असतं, त्यामुळे अमृता समान त्याला वाटतं. म्हणजे सुरुवातीला अत्यंत कठीण, पण पालन करायला मनुष्य यशस्वी झाला तर अमृततुल्य असं सुख मिळतं. खूप सवयी चुकीच्या आपण लावून घेतलेल्या असतात, ते सोडताना त्रास होतोच,
म्हणून आरंभी विषा समान असं म्हटलेलं आहे, कारण सोडायला अवघड वाटतात. जसं आता एखादं कडू औषध असेल, आपल्याला घ्यायला सांगितलं, खूप त्रास होतात, अगदी त्याचा एक चमचा घेणं पण आपल्याला नकोसं वाटतं, पण आपण निश्चयाने जर का घेत राहिलो तर मात्र आपल्या स्वास्थ्यासाठी ते औषध लाभदायक ठरतं. विद्यार्थ्यांच्यासाठी अशाच प्रकारे अभ्यास करणं, रोज सकाळी उठून नियमितपणे व्यायाम करणं, ही अशीच उदाहरणं आहेत. किंवा एखादा व्यक्ती जर तो फास्ट फूड खात असेल, त्याने फास्ट फूड सोडणं म्हणजे सवय सोडणं आता हे त्याला सुरुवातीला अवघड वाटतं, पण नंतर तेच त्याच्या आरोग्यासाठी, स्वास्थ्यासाठी खूप उपयोगात पडतं, लाभ होतो त्याला. आता एखादी व्यक्ती खूप ऐशो आरामात राहत असेल, जराही म्हणजे एक बोट पण उचलायचं नाही, आता अशा व्यक्तीचं वजन वाढतं, शरीरामध्ये व्याधी उत्पन्न होतात, आणि मग त्याला काही गोष्टी सोडायला सांगितल्या डॉक्टरांनी, तर ते त्याला करणं अवघड वाटतं. पण तो जर का सोडू शकला, आपला आहारामध्ये बदल घडवून आणला त्याने, तर त्याच्या तब्येतीसाठी ते चांगलं होतं. आता ताणतणाव कमी करायला सांगतात डॉक्टर, शांतपणे तुम्ही जगा, म्हणजे ज्या गोष्टीच्या सवयी लावून घेतलेल्या असतात ना, त्याचे परिणाम दिसू लागल्यानंतर आता ती सवय काढायची आपल्यातून, तर ते अवघड वाटते. पण करू शकला मनुष्य, तर ते त्याच्यासाठी अमृततुल्य असतं. रजोगुणी सुख कसं आहे, सुरुवातीला आनंद देणार आहे, पण अंततः दुःख देणार आहे. म्हणून आता अवैध संबंध याच्याबद्दल बोललं जातं बघा. आधुनिक समाजामध्ये तरुण पिढीतील स्त्री पुरुष शारीरिक आकर्षणामुळे काही काळ एकत्र राहतात, कालांतराने ते वेगळे होतात, मग हे त्यांच्या दुःखाचं कारण होतं. सुरुवातीला आनंद देणारा संबंध, एकमेकांचा सहवास आवडल्याने, पण नंतर आता वेगळं झाल्याने त्यांच्या दुःखाचं किंवा शोकाचं कारण ठरतो. तर रजोगुणी व्यक्ती जिथे त्वरित सुख आहे ना, ज्याला इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणतात, तिथे आकर्षित होतो जास्त. धैर्य नसतं रजोगुणी व्यक्तीकडे. इच्छा झाली की माझी इच्छा लगेच पूर्ण व्हायला पाहिजे, अशी त्याचे विचार असतात, आत्ताच्या आत्ता. आणि हे सुख कसं क्षणभरासाठीच आहे आणि समाधान मिळत नाही, त्यामुळे अजून सुख हवं. हे अशा प्रकारे मग तो अधिकाधिक ते करायला जातो आणि तिथेच अडकतो. बरं, मनाप्रमाणे कार्य म्हणजे सुख मिळालं नाही तर त्याला खूप क्रोध पण येतो, तर असं हे रजोगुणीचं आहे. पण आपल्याला कृष्णांनी आधीच याबद्दल सांगितलंय. 5व्या अध्यायातला जो 22वा श्लोक आहे, येही संस्पर्शजा भोगा दुःख योनव एवते आद्यंतवंत कौंतेय न ते शुरमते बुधा. म्हणजे बुद्धिमान मनुष्य भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये भाग घेत नाही, कारण यातून मिळणाऱ्या सुखाला आरंभही आहे आणि अंतही आहे, कृष्णांनी तिथेच सांगितलं होतं. आता म्हणून अशा गोष्टींचं अतिसेवनही लाभदायक नसतं. जसं आता एखादा गुलाबजाम आपण म्हणतो ना, जिभेवर आहे तोपर्यंतच त्याचा स्वाद मिळतो, पण आता गिळला की संपलं. म्हणून आता अतिसेवन केलं आवडला म्हणून, तर तेही योग्य नाही. तर भौतिक जगातली ही सर्व भौतिक म्हणजे इंद्रिय तृप्तीची जी साधनं आहेत, ते सर्व अशाच प्रकारच्या स्वरूपाचे आहेत. शाश्वत सुख हे ते देतच नाहीत. आणि इंद्रिय तृप्ती अधिकाधिक करायला लागलं ते इंद्रियांच्या इच्छा कधी पूर्णही होत नाहीत. की शाश्वत सुख हे केवळ कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यातच एखाद्या व्यक्तीला मिळू शकतं. आणि ज्याला हे कळू शकत नाही तो म्हणजे हा रजोगुणी. त्याला वाटतं इंद्रिय सुख केल्यानेच मी आनंदी होईन, अधिक सुखी होईन, आणि त्यासाठी तेच करण्याचा तो अधिकाधिक प्रयत्न करतो आणि कर्मबंधनात अडकत जातो. आता तमोगुणी सुख म्हणजे सात्विक सुखाच्या विरुद्ध आहे. आळस, निद्रा, अज्ञानामध्येच सुख मानणारा हा तमोगुणी आहे. नुसत्या काल्पनिक योजनांमध्ये तो सुखी राहतो, स्वप्न बघतो, कृती काही करत नाही. पण केलंच कृती तर पापमय कृती करतो, व्यसनाधीन असतो. त्यामुळे तामसिक सुख हे सुरुवातीपासून विषासमान कडूच असतं. दारू, सिगरेट अशी नशा खरं तर काही आनंद देत नाही, पण तमोगुणी व्यक्तीला याहून दुसरा आनंदच माहिती नसतो. म्हणजे थोडक्यात काय, तर सत्वगुणी सुख प्रारंभी अवघड पण अंततः शेवट गोड आहे. रजोगुणी सुख प्रारंभी आनंद देतं पण कालांतराने दुःखच देतं. तमोगुणी सुख हे सुख नाहीच आहे, आरंभी आणि अंततः दुःखच आहे. तर आपल्याला काय करायला सांगितलंय की आपली सुखाची पातळी तमोगुणापासून रजोगुणात, रजोगुणातून सत्वगुणापर्यंत आणायची. तमोगुणातल्या सवयी सोडण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. जो तुच्छ गोष्टी असतात तो स्वाद विसरण्यासाठी भगवंतांच्या भक्तीचा उच्च रसाचा गोडवा जो आहे ना, तो त्या व्यक्तीने घेतला पाहिजे. जप करणं, श्रवणम कीर्तनम स्मरणम करणं याचा सराव करण्याचा प्रयत्न असायला पाहिजे. भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचं नियमित पठण श्रवण करायला हवं. हे करून आता तो प्रगती दिव्य स्तरापर्यंत करू शकतो. आपली भगवंतांच्या भक्तीचा आनंद म्हणजे खरं अमृतपान आहे, आणि हा निर्माण
निर्मळ आनंद तो प्राप्त करू शकतो. म्हणजे कसं आहे, जर का तुच्छ स्वाद सोडायचा असेल तर उच्च स्वाद आपल्याला घेतला पाहिजे. भगवंतांच्या भक्तीचा गोडवा ज्या व्यक्तीला समजला ना, तो परत अशा मग या भौतिक इंद्रिय तृप्तीकडे किंवा त्या सुखांकडे वळत नाही. तर आतापर्यंत आपण 3 गुणांचा परिणाम ज्ञानावरती कसा होतो, कर्मावरती कसा होतो, कर्तावरती कसा होतो, बुद्धी आणि धृती म्हणजे निश्चय, आणि आता सुखावरती कसा होतो इथपर्यंत बघितलंय. तर 40व्या श्लोकापासून आपण उद्या बघूया. आता एक छोटीशी गोष्ट ऐकूया आणि त्यानंतर थांबूया आपण. नारद मुनींची गोष्ट आहे. नारद मुनी आपल्याला माहिती आहेत भगवंतांच्या नाम रूप गुण लीला यांचं गुणगौरव करत सर्वत्र तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करतात. कितीतरी लोकांना त्यांनी कृष्ण भावनेशी जोडून त्यांचं कल्याण केलेलं आहे. तर एकदा नारद मुनी असेच वैकुंठ लोकात श्री विष्णूंना भेटायला जातात आणि नारद मुनींना क्षेमकुशल विचारतात श्री विष्णू आणि म्हणतात की नारदा तू आता कुठून आलेला आहेस? तर जिथून आलास तिथे सगळ्यात खास तुला काय वाटलं? तर नारद मुनी म्हणतात की श्री विष्णू मी पृथ्वी लोकावरून आलोय आणि या जगात तुम्ही विचारता खास तर सर्वात खास तर तुम्हीच आहात. तर श्री नारायण म्हणतात की पृथ्वी लोकात तुला पंचतत्व विशेष वाटली नाहीत का? तर पंचमहातत्व तर खूप श्रेष्ठ आहेत. आता स्वतः श्री विष्णूच म्हणतायत. तर मग नारद मुनी म्हणतात हो श्री विष्णू, पंचमहातत्व तर श्रेष्ठ आहेतच. त्यावरती श्री विष्णू म्हणतात की पंचमहातत्वात सर्वात श्रेष्ठ तत्व तुला कुठलं वाटलं? तर नारद मुनी सांगतात की पृथ्वी श्रेष्ठ आहे, कारण सर्वाधिक जीव या पृथ्वीवरच आहेत. तर त्यावरती श्री विष्णू म्हणतात पण पृथ्वीवरती तर 70% पाणी आहे. तर नारद म्हणतात की हो बरोबर आहे श्री विष्णू तुमचं, मग पृथ्वीपेक्षा जल श्रेष्ठ आहे. तर त्यावरती श्री विष्णू म्हणतात पण नारदा तुला माहिती आहे ना अगस्त्य मुनींनी महासागरातलं सर्व जल ग्रहण केलं होतं. तर नारद मुनी आठवतं हो बरोबर आहे तुमचं, मग अगस्त्य मुनी श्रेष्ठ आहेत. पण मग श्री विष्णू त्याच्यावर काय म्हणतात की मग नारदा तुला हे माहिती आहे ना की असंख्य ताऱ्यांमधला एक असे हे अगस्त्य आहेत. आणि ते ऐकल्यावरती नारद मुनी म्हणतात हो बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, मग हे तारे तर सर्व आकाशात आहेत, मग या पंचमहातत्वामधलं आकाश सर्वश्रेष्ठ आहे. मग त्यावरती श्री विष्णू म्हणतात की जेव्हा मी वामन अवतार घेतला होता नारदा, तेव्हा एक पाऊल घेतल्यानंतर सर्व आकाश मी माझ्या पायाखाली घेतलं. तर नारद मुनींना आठवतं, नारद मुनी म्हणतात बरोबर आहे, आता मला समजलं सर्वात श्रेष्ठ तुमचे कमल चरण आहेत. तर मग श्री विष्णू म्हणतात माझे चरण माझ्या शरीराचा एक छोटासा भाग आहे. ते ऐकून नारद मुनी म्हणतात श्री विष्णू तुम्हीच सर्वश्रेष्ठ आहात, तुमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ काहीच नाही. मग त्यावरती श्री विष्णू म्हणतात पण नारदा मी माझ्या भक्तांच्या हृदयामध्ये राहतो. आता एवढं बोलून श्री विष्णू थांबतात. नारद मुनी काय समजायचं ते समजतात की श्री विष्णू कसे आहेत, इतके भक्तवत्सल आहेत की भगवंतांचा गुणगौरव करणारे भक्त श्री विष्णू यांना भगवंतांना अतिशय प्रिय आहेत आणि अशा भक्तांच्या हृदयात ते वास करतात. तर श्री विष्णू यांनी जो म्हटलेला श्लोक आहे नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदयेन च मद भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद, म्हणजे जिथे भक्त माझं गुणगान करतात अशा भक्तांच्या हृदयामध्ये मी वास करतो. हे नारद मुनींना सांगतात. तर नारद मुनींना खूप आनंद होतो. भगवंतांचं आणि भक्ताचं हे नातं कसं स्नेहबंधन आहे हे त्यांना समजतं. तर इथे आता आपण आपला वर्ग थांबवूया आणि मग काही आज शिकलेल्या भागावरती काही शंका असतील कोणाला तर आपण त्या घेऊ.